कार्यकर्ते आसतले, भारतीय जनता पार्टीचे सगळे वोटर आसतले आणि त्यांनी रोहनाचेर प्रेम केलो, ज्यांच्यांनी रोहनाक तुम्ही सदोदीत सपोर्ट केले, हे सगळेच जाण त्यांनी जे डिसिजन घेतलेले आसा, लोकहिताचे डिसिजन, गोयच्या बऱ्याचे डिसिजन, ह्या राष्ट्राच्या बऱ्याचे डिसिजन, ज्या तरेन ताका खबर आसा की ह्या देशाचे जर बरे कोण करपाक शकता आसत जाल्यार ती भारतीय जनता पार्टी, ह्या देशाचे बरे जर कोण करपाक आसत जाल्यार ते नरेंद्र मोदी, आणि ताका लागून त्या डिसिजना भितर तुम्ही सगळे सामील जाल्ले आसा. हांव तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करता आणि परत एकदा हांव रोहन खंवटेक शुभेच्छा दिता आणि म्हजी भूमिका सोंपयता. धन्यवाद. देव बरें करूं. भारतीय जनता पार्टीन प्रवेश केल्ले आणि तुमचे सगळ्याचे लाडके रोहन खंवटे बाब आता या निमतान आमकां मार्गदर्शन करता. देव चावडेश्वर नागेश महालक्ष्मीचे नमन करतात. आयच्या या कार्यक्रमाक आमचे भितर उपस्थित गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, आमचे गोयचे प्रभारी, महाराष्ट्राचे एक्स मुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस, आमचे बीजेपीचे अध्यक्ष बाब सदानंद शेठ तनवडे, माझो मित्र आरोग्य मंत्री बाब विश्वजीत राणे, ग्लेन टिकलो बाबूश, राज्यसभाचो मेंबर बाब विनय तेंडुलकर, एक्स राज्य लोकसभाचो मेंबर बाब नरेंद्र सावयकर, आमच्या पंचायतीचे तिनूय पंचायतीचे आमची ZP बाय कविता गोपेश नाईक, तिनूय पंचायतीचे पेंडी फ्रांक, साल्वादोर दिमोल आणि सुकूरचे सरपंच, उपसरपंच, पंच सदस्य, आमचे सगळे कार्यकर्ते, वेलविशर, म्हजो मित्र क्लासमेट म्हजो बाब गुरुप्रसाद पावलकार काळजांतल्यान थँक्यू म्हणटा की थोड्याच टायमान तुम्ही इतले व्हड संख्येन हांगा उपस्थित आसा म्हणून. एक मोग तुम्ही सदांच दाखयतात आणि तातूंतल्यान हांव सदांच म्हणटा की ही आमची खरी शक्ती म्हणून. पर्वरी मतदारसंघान फाटली 10 वर्सां अपक्ष म्हणून समज निवडून आयला जाल्यार फक्त तुमच्या खातीर, तुमच्या आशीर्वादा खातीर, तुमच्या तेंक्या खातीर, तुमच्या मोगा खातीर. आज ह्या 10 वर्सांनी 7.5 वर्सां आमी ऑपोजिशनान काडली, 2.5 वर्सां आमी मनोहरबाईच्या नेतृत्वात एक सरकार तयार केलो आणि आमी फुडें सरले. 7.5 वर्सां ऑपोजिशन आसतना जे गोयचे विषय आसा, जे पर्वचे विषय आसा, जेन्ना जशें राजकारण बदलत रावला, ज्या तरेन राजकारण लास्ट 4 म्हयन्यान बदलूंक लागला, आज गोंयकारांनी तुम्ही आमी सगळ्यांनी चिंतपाची गरज आसा गोंयाक कितें जाय म्हणून. एक पार्टी येता बेंगालच्यान, एक पार्टी येता दिल्लीच्यान. आमचे अध्यक्ष उलयले गोंयकार कितें कोण तरी येता आनी म्हणटा गोंयाक खेळ जातलो म्हणून. हांव तुमकां विचारता, आमी कितें गोंयाक खेळण्याचें दुकान घालां? जाला? तुम्ही खेळणी जातली? तुम्ही खेळणी जावंक सोदता जाल्यार सगळे स्वाभिमानी आणि अभिमानी गोंयकारांना चिंतपाची गरज आसा की आमी खेळणी न्हय, आमी खेळणी जावची ना. आणि हांव तरी आता बीजेपी बरोबर आसलो, आता भितर प्रवेश केला, तुमकां उतर दिवंक सोदता, हांव गोंयकारांक खेळणी जावंक दिवचो ना. लास्ट 2.5 वर्साच्या काळान 3 महिने बाब प्रमोद सावंताच्या अंडर काम करपाक मेळ्ळें. मागीर आमी ऑपोजिशन आशिल्ले. खूब जाण प्रश्न विचारतात की झगडले आणि परत बरोबर आयले कितें चल्लां काय म्हणून विचारतात. प्रश्न सारको आसा, प्रश्न रॉंग न्हय. आज त्या प्रश्नाचें उत्तरूय तुमकां दिवंक सोदता. कित्याक जेन्ना आमी हे डिसिजन घेतलां, हांवें एकट्यान घेवना, जेन्ना हे डिसिजन घेतलां, जेन्ना आमचे ZP, सरपंच, पंच मेंबर्स, म्हजे कोर कार्यकर्ते सगळ्यांक बरोबर घेवन चर्चा करून आज बीजेपीचो प्रवेश घेतला. कित्याक एक सदांच आमी करून धरला, रोहन खंवटेन केन्ना स्वताचें डिसिजन घेतिल्लें ना आनी घेवचोय ना. जेन्ना जेन्ना डिसिजन घेतला, देवाक पांय पडून आमच्या लोकांक विचारला आनी लोकांची वाट दाखयल्या, तीच वाट धरिल्ली आसा. आज वाटचाल फुडें घेता आसतना डॉक्टर प्रमोद सावंता बरोबर काम करतलो, कसो करतलो?
कितें करतलो कितें आसा हे प्रश्न आसा. पॉलिटिकल आणि आयडियोलॉजिकल डिफरन्सीस मेक अ वायब्रंट लेजिस्लेशन. जेन्ना आमी एक असेंब्लीन आसता 40 आमदार म्हणून सगळे रुलिंगान आनी सगळे ऑपोजिशन आसूंक शकत ना. गोंयचे विशय जे ज्वलंत आसा ते ऑपोजिशनाचे काम आसता. पर्वरीचे आमचे मतदारसंघाचे जे विशय आसता ते आमी फुडें हाडून मांडून तांचेर ठोर प्रमाणात काम करून घेवप आमचे काम आसता. आनी ताच्या खातीर आमी आमदार म्हणून तुमी आमकां निवडून दितात. आज असेंब्लीन आमी दोगूय जाण कलिग्स, आमचो विश्वजीतूय कलीग, ग्लेनूय कलीग, सगळे आमचे कलिग्स. आणि जेन्ना आमी कलीग बरोबर असतात तेन्ना एकदा कॉपरेशन असता, एकदा बरोबर काम करपाचें असता, एकदा आमी डिसएग्रीमेंट असतात, एकदा डिबेट चर्चा जाता. पूण हे गोंयच्या मुद्द्याचेर, गोंयच्या म्हत्वाच्या मुद्द्याचेर जी गोंयाक फुडें जाय कशी पडटली ताच्या खातीर जेन्ना आमी हे विशय घेता तेन्ना पर्सनल एनिमिटी काय नासता, विशयाचेर आसता. आणि ऑपोजिशनाच्या नात्यान हांवें जे विशय मांडल्या ते गोंयच्या हितान ते असेंब्लीन जे मांडल्या ते जे काळजाक लागीं आसा ते मांडिल्ले आसात. आणि ताच्या खातीर कोणाक समज दिसता की फुडें अशें कितें जालां जाल्यार आज जेन्ना भाजपान प्रवेश करता तेन्ना म्हजोय प्रयत्न आसतलो डॉक्टर प्रमोद सावंताक बरोबर घेवन जंय खंय कितें जाय अध्यक्षाक घेवन गोंयच्या दृश्टिकोनांतल्यान विशय मांडून सरकारा बरोबर रावन काम करपाचे, तांच्या नेतृत्वावर काम करपाचे जे आज संकल्प आमी घेतला ताच्या खातीर तुम्ही सगळे बरोबर आसतले अशी खात्री बाळगिता. मनोहर पर्रीकरान आमकां राजकारण कितें, देश खंय पर्यंत राजकारण आपूण पावोवंक शकता, गोंया आपूण कसो पावोवंक कितें करूंक शकता, एक गोंयकार खंय खंय पावोवंक शकता तें आमकां आज एक एग्जाम्पल करून दिलें. तो आमच्या भितर ना पूण ताचे व्हॅल्यूज खुबशे आमी आज घेवन फुडें वचून सोदतात. जे तांणी आमकां विचार मांडिल्ले, ताणें गायडन्स दिल्ले, ताणें आमकां दाखयल्ली. 2.5 वर्साच्या काळान खूब शिकपाक मेळटा ताच्या अंडर. 2.5 वर्साच्या काळान फुडें सरता आसतना आज प्रभावी ताचो प्रभाव पळोवन आमकांय दिसता की गोंयच्या हितान डॉक्टर प्रमोद सावंता बरोबर रावन काम करपाचें. कारण ज्या तरेन चल्लां, ज्या तरेन राजकारण चल्लां तें खंयच्याच दिशेन योग्य गोंयकारांक ना. देशाचें राजकारण आज पळयलें जाल्यार प्रधानमंत्री आमचे नरेंद्र मोदीजी तांच्या नेतृत्वात आज 2019 परत ते भोवमतान आयले आणि कांयच डावट ना की 2024 फुल भोवमतान ते इंडिया घेतले हाचे कांयच डावट ना. सेंटराचे समज विचार ना जाल्यार स्टेटाचे विचार खंय ना खंय अडकता. आज आमी खंयच्या काळान जेन्ना वता जाल्यार सेंटराचो सपोर्ट जायत पडटा. आणि दूरदृष्टी करून पयली जाल्यार आज आमी एक स्ट्रॉंग डिसिजन घेतला आणि ह्या स्ट्रॉंग डिसिजनावर आमी रावन बरोबर पार्टीक वाडोवन आमी गोंय सरकारा भितर रावन जे विचार आमी मांडले ते फुडें व्हरपाची पात आनी भुमिका घेतले. विचार खूब आसात, हांगा खूब तरुण दिश्टी पडटात, खूब महिला वर्ग दिश्टी पडटात आणि सातत्यान तुमी म्हजेर विश्वास दवरला की जे आमी काम करता ते तुमच्या खातीर स्वता खातीर हांवें कांयच करूना. 10 वर्सां जाली एकट्या मनशान सांगचे रोहन खंवटेन स्वता खातीर कितें तरी राजकारणान येवन केलें म्हणून. हांवें कांयच करूना. केला जाल्यार गोंयच्या हितान कितें जाय तें गोंयकारांक आणि पर्वरच्या हितान आमच्या पर्वरकारांक केल्लें आसा. कित्याक हांव तांचो ऋणी आसा की तांणी म्हजेर विश्वास दवरला, तांणी म्हजेर पूर्ण तांचो आशिर्वाद दवरला आणि तो आमच्या पर्वरकारांक केन्ना अन्याय जातलो अशें हांव केन्ना सहनूय करूंक शकना. न्याय करपाची भुमिका घेतली. आज फुडें वतात आमी, आज नवी दृष्टी घेवन फुडें वतात. थोडे बीजेपीचे कार्यकर्ते आसतले, थोडे आमचे कार्यकर्ते आसतले. आतां आमचे आनी तुमचे कांय आसचें ना. आतां आमी सगळे बरोबर रावन समविचारी जावन एक विचारान आमचे पार्टीचे अध्यक्ष बाब सदानंद शेख तनावडे, तशेंच आमचे गोंयचे प्रभारी बाब देवेंद्रभाई फडणवीसजी, तांणी म्हाका दिसता तांचे विचार पळयले. तशेंच डॉक्टर प्रमोद सावंत, म्हजो मित्र विश्वजीत, हांचे सगळ्यांची समज दृश्टी पळयली जाल्यार म्हाका दिसता आमी पावलां घालून गोंयच्या उदरगतीची पावलां फुडें काडची पडटली. 2022 कांयच दुबाव ना. बार्देस जावं, तिसवाडी जावं, गोंय राज्य जंय खंय म्हजी गरज आसतली तांणी उलो मारल्यार आमी सगळ्यांक घेवन उबे आसतले अशें उतर दिता. आमी फुडें वता आसतना तुमचो सगळ्यांचो असोच सहकार्य, तसोच आशिर्वाद, तसोच मोग आसतलो अशी खात्री बाळगिता. आयच्या दिसाक परत तुमी
स्मॉल टायमान इतले व्हड संख्येन आयले म्हूण तुमचो सदांच ऋणी आसतलोच. पूण हे विसरचो ना की 17/12/2021 ही तारीख पर्वरी मतदारसंघाची म्हाका दिसता मॅप बदलतो लागतलो आनी ते बदलता आसतना तुमी सगळे बरोबर आसतले अशी खात्री बाळगून म्हजी 2 उतरां सोंपयता. देव बरें करूं. सगळ्यांनी हात वयर घालून मातशें आणि आता आमकां मार्गदर्शन करतले आमचे गोंयचे प्रभारी तशेंच महाराष्ट्राचे नेते श्री देवेंद्र फडणवीस. भारत माता की, भारत माता की. मागचा आवाज येत नाही तिकडचा. भारत माता की. वंदे वंदे वंदे. मंचावर उपस्थित आपल्या गोव्याचे तरुण तळपदार मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, आपले भाजपचे अध्यक्ष सदानंद शेठ तनावडेजी, विश्वजीत राणेजी, विनय तेंडुलकरजी, ग्लेन टिकलोजी, नरेंद्र सवाईकरजी, दामो नाईकजी, माझे मित्र गुरु पावसकरजी, राहुलजी आणि या ठिकाणी ज्यांचा प्रवेश होतोय ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि एक तरुण तळपदार गोव्याच्या राजकारणामध्ये ज्यांनी स्वतःची एक इमेज तयार केली असे श्री रोहन खवटेजी. मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे की रोहनजी भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले आहेत. खरं म्हणजे परवरी मतदारसंघाशी माझा संबंध देखील जुना आहे. मी 2007 साली पहिल्यांदा ज्यावेळेस गोव्याच्या निवडणुकीत आलो त्यावेळी परवरीलाच राहिला होतो आणि त्याच मतदारसंघामध्ये काम करत होतो. आणि त्यामुळे या माननीय उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी आले आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत करूया. आणि त्यामुळे 2007, 2012, 2017 या सगळ्या निवडणुकांमध्ये परवरीला येण्याची संधी मला मिळाली. पण रोहनजी या निवडणुकांमध्ये 12 आणि 17ला तुमच्या विरोधात मतं मागण्याकरता मी आलो होतो. आता तुमच्याकरता मतं मागण्याकरता या मतदारसंघामध्ये येण्याची संधी मला मिळणार. खरं म्हणजे आमच्या सेंट्रल लिडरशिपकडनं मला एक दिवस फोन आला की रोहन खवटे यांना तुम्ही भारतीय जनता पक्षात का घेत नाही. मी म्हटलं माझा तसा काही कधी परिचय आला नाही, परंतु ते जर तयार असतील तर आम्हाला आनंद आहे, आपण घेऊ. मी त्यानंतर मुख्यमंत्री, प्रदेश अध्यक्ष सगळ्यांची चर्चा केली आणि त्यानंतर आम्ही हा निर्णय केला की निश्चितपणे रोहन सारखा एक तरुण तळपदार आणि जनतेतला नेता हा भारतीय जनता पक्षामध्ये येत असेल तर त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि त्यानंतर आजचा हा दिवस आहे की आज त्यांचा प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये झालेला आहे. आणि ज्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस ते एकच गोष्ट बोलले की एकूण भारतातली, गोव्यातली सगळीकडची परिस्थिती सारखी आहे. देशामध्ये एक लिडरशिप डेफिसिट आहे. वेगवेगळ्या पक्षाकडे बघितलं तर तिथे लिडरच दिसत नाहीत. आज लिडर जर कुठे दिसत असतील तर ते केवळ भारतीय जनता पक्षामध्ये दिसत आहेत. ज्या प्रकारे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आपल्या देशाला पुढे नेत आहेत, ज्या प्रकारे 24 तास
गोव्यामध्ये केवळ भारताचा विचार आहे. आणि तेच गोव्यामध्ये बघितलं तर आज डॉक्टर प्रमोद सावंतांसारखे नेते हे गोव्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि इतर पक्षांमध्ये बघितल्यानंतर एक लिडरशिपचं डेफिसिट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि म्हणून रोहन सारखे जे समाजामध्ये काम करणारे लोक आहेत, ज्यांना सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करायचं आहे, अशा लोकांना हे स्पष्टपणे दिसत आहे की देश पुढे न्यायचा असेल, गोवा पुढे न्यायचा असेल तर द ओनली अल्टरनेटिव्ह इज भारतीय जनता पार्टी. आणि म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला प्रवेश हा व्यक्तिगत नाहीये, स्वतःच्या स्वार्थाकरता नाहीये. हा प्रवेश त्यांनी केला आहे कारण त्यांना हे दिसतंय की पुढचे 20 वर्ष जर आपल्याला जनतेचं राजकारण करायचं असेल तर ते जनतेचं राजकारण करणारा एकमेव पक्ष आहे आणि तो भारतीय जनता पक्ष आहे. आणि मला विश्वास आहे आपण गोव्यातली परिस्थिती आज बघतोय, ज्याचा उल्लेख अध्यक्षांनी देखील केला. वेगवेगळे पक्ष गोव्यामध्ये येत आहेत. गोव्याला एक्सपेरिमेंटची भूमी तयार केली आहे. लोक इथे एक्सपेरिमेंट करतायत, आपापल्या पक्षाचा एक्सपेरिमेंट. पण गोवेकर जे आहेत ते फार हुशार आहेत. त्यांना हे समजतं की कोण आपल्यासोबत राहणार आहे आणि कोण निवडणुकीनंतर उडून जाणार आहे. त्यामुळे हे जे काही बाहेरून आलेले पक्ष आहेत, दिल्लीचे असो कलकत्त्याचे असो, हे निवडणुकीपुरतं येतात, गोव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे डिस्टर्बन्सेस तयार करतात, राजकारण करतात, लोकांमध्ये फूट पाडतात. ज्या दिवशी इलेक्शन मध्ये हारतात त्या दिवशी परत जातात. 5 वर्ष तोंड दाखवत नाही. निवडणुकीचं वर्ष आलं की पुन्हा यांचे नेते हे गोव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून अशा प्रकारे निवडणुकीपुरतं येणारे जे नेते आहेत यांच्याजवळ गोव्याकरता कुठला कार्यक्रमही नाही आहे, नीती नाही आहे आणि गोव्याच्या विकासाची नियती नाही आहे. आणि आपण पाहतो आज काँग्रेस पक्षाची अवस्था तर अशी आहे की पूर्ण देशामध्ये हा पक्ष हळूहळू नामशेष होतोय. देशामध्ये काँग्रेस पक्ष आता पार्ट टाइम पक्ष झालाय. कारण काँग्रेसचे नेते पार्ट टाइम नेते आहेत, ते फुल टाइम राजकारण करत नाही. त्यामुळे त्यांचा पक्षही पार्ट टाइम पक्ष आहे, तो काही फुल टाइम राजकारण करत नाही, तो फुल टाइम जनतेची सेवाही करत नाही. चालवायचा म्हणून पक्ष चाललेला आहे, जुन्या पुण्यावर चालवायचा प्रयत्न आहे, पण आता तीही संपली, जुने नेतेही आता त्या ठिकाणी राहिले नाहीत. अशा प्रकारची काँग्रेसची अवस्था आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि तृणमूल काँग्रेस जो आता सांगायला लागला आम्हीच खरे काँग्रेस आहोत, त्यांची अवस्था एवढीच आहे. ममता दिदींना मला एवढंच विचारायचं आहे की ममता दिदी, तुमचं प्रशासन इतकं चांगलं आहे तर बंगालची अवस्था अशी का? एकही इन्व्हेस्टमेंट बंगालमध्ये का येत नाही? आज मोठ्या राज्यांमध्ये सर्वात जास्त अनएम्प्लॉयमेंट ही बंगालमध्ये काय? आज सगळ्यात जास्त क्राईम बंगालमध्ये काय? आज सगळ्यात जास्त दंगली बंगालमध्ये काय? आज सगळ्यात जास्त अत्याचार बंगालमध्ये काय? आणि एवढंच नाही तर देर इज नो डेमोक्रेसी इन बेंगॉल. विरोधी पक्षाच्या नेत्याने एखादा विषय मांडला, एखाद्याने आवाज उठवला तर 4 दिवसांनी त्याचं प्रेत लटकलेलं मिळतं. अशा प्रकारची तानाशाही ज्या बंगालमध्ये आहे ते लोक आता इथे येऊन आम्हाला डेमोक्रेसी सांगतात. आणि मला तर आश्चर्य वाटतं की इथले पक्ष जे या मातीतले पक्ष आहेत, ज्यांना गोव्याचं राजकारण माहिती आहे, इतिहास माहिती आहे, संस्कृती माहिती आहे, असे MG सारखे पक्षही त्यांच्यासोबत चालले आहेत. विनाशकाले विपरीत बुद्धी अशा प्रकारची MG ची अवस्था आज आपल्याला या गोव्यामध्ये पाहायला मिळते आहे. आणि आम आदमी पार्टीच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे, आम आदमी पार्टी म्हणजे केवळ ट्रेलर आहे, पिक्चर कुठेच नाही आहे. सगळीकडे जाऊन ते ट्रेलर दाखवतात. आपल्याला माहिती आहे कुठल्याही पिक्चरचा ट्रेलर हिटच असतो, ट्रेलर चांगला वाटतो. पिक्चर पाहायला लागल्यानंतर लक्षात येतं की ट्रेलर मध्ये जे आहे ते पिक्चर मध्ये नाहीच आहे. दिल्ली सारखं राज्य जे अर्ध राज्य आहे, ज्या ठिकाणी पोलिसही त्यांच्याकडे नाही, रस्ते बनवण्याची जबाबदारी त्यांच्याकडे नाही, कुठली जबाबदारी नाही आहे. पाणी पुरवठा, शिक्षण आणि आरोग्य 3 जबाबदाऱ्या आहेत आणि कोट्यवधी रुपये केंद्र सरकार त्या ठिकाणी देतं. आणि त्याच्या भरोश्यावर ते गोव्यात येऊन सांगतात आम्ही ही सबसिडी देऊ, आम्ही ती सबसिडी देऊ. त्यांना असं वाटतं की गोव्यातल्या लोकांना आम्ही विकत घेऊन गोव्याचं राजकारण करू शकतो, पण त्यांना हे माहिती नाही हा स्वाभिमानी गोवा आहे आणि गोवेकर हे स्वाभिमानी आहे. ते कोणाच्याही अशा प्रकारच्या भूलथापांना
जनता पक्ष हा गोयकरांचा हक्काचा पक्ष आहे। डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यासारखा एक तरुण तडफदार मुख्यमंत्री ज्यांनी सरकार आपल्या दारामध्ये आणलेलं आहे आणि संपूर्ण मंत्रिमंडळ जे अतिशय इफेक्टिव्हली या ठिकाणी काम करत आहे। आणि आता मला अतिशय आनंद आहे की अशा सगळ्या एफिशियंट लोकांमध्ये अपोजिशन जवळ एकच एफिशियंट माणूस होता, रोहन खवटे, तोही आता आमच्याकडे आला। त्यामुळे नाव द एंटायर एफिशियन्सी इज विथ भारतीय जनता पार्टी। आणि मी तुम्हाला रोहनजी विश्वास देतो, भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे आणि या परिवारात तुम्हाला प्रचंड प्रेम मिळेल आणि जे सगळे लोक तुमच्या सोबत या ठिकाणी येतील ते भारतीय जनता पक्षाच्या परिवाराचे लोक होतील आणि आपण सगळे मिळून हा परिवार मोठा करू। गोव्याचा या ठिकाणी निवडणूक तर आपण जिंकणारच आहोत, पण त्यासोबत गोवा असेल, देश असेल, हा पुढे नेण्याकरता पुढचे 20 वर्ष हा पुढे नेण्याकरता आपण सगळे लोक मिळून प्रयत्न करू। मी पुन्हा एकदा तुमचं अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो। धन्यवाद, जय हिंद। आणि आता यावेळेला आमचा माननीय मुख्यमंत्री श्री प्रमोदजी सावंत यांच्याकडे की त्यांच्यानी आमका मार्गदर्शन करचे आणि बाबू गवळेकर उपस्थित आहात। बाबू गवळेकर यावेळेची शुभेच्छा। योजना आमचे सगळे माणूस आमचे असतात, आमचे प्रभारी फडणवीसजी असतात, मुख्यमंत्री पार्टीचे अध्यक्ष बाकी सगळे पदाधिकारी आणि ना आमचा जे काही जमले असतात ते आमचे बाबू रोहन ज्याचे आईज आगमन जाता म्हणजे पार्टी प्रवेश जाता। आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही मनातल्या फोन असतात की अशी मुळे धरायचं काम व्यसन होते आणि गेले 10 वर्षाचं कार्य पहिलं असा मला राजस्थानचं मित्र झालंच, पण जरूर आता पक्षात अनेक जे भाजप पक्ष असा तर तुम्ही तो बुलंद आवाज करपाचो, जो बुलंद आवाज असा तो भाजप भितर असाच फक्त वाढ करपा खातीर जो विरोधी पक्षांचो आमचो रेंडम आशिल्लो तो हांगा आयिल्लो आसात आणि तो येवन आनीक आमी भक्कम जाल्ले आसात। खऱ्या अर्थाने असले म्हणून तर ताका अनेक फावटी पळय सगळे भितर उलयत आसतना डॉक्टर प्रमोद सावंत सरकार आमचे आसात ते सगळ्या बरोबर गेलो वचपी सरकार। आता तुम्ही तर विरोधी पक्षाचो आमदार म्हणून उलयता आसतना सुद्धा ते काम पळयल्लें आसा। काही उद्देशीत उलोवप अशे पद्दतीचे उलोवपी आणि खरेखर गोंयचे प्रश्न अशे उठोवपी अशे पद्दतीन कार्य केल्लें आसा आणि अनेक वेळा ते म्हणलें आसा डॉक्टर प्रमोद आमच्या सेवाचे जे कितें बरे डिसिजन आसा ती बरे डिसिजन मान्य करून घेतले आसात। असले बरे वक्ते आमचे उद्या आयिल्ले आसात। आमचे आतांच आमचे प्रभारी फडणवीसजी आणि सगळे सदस्य सांगला हांव अनेक फावटी ताका शुभेच्छा दिता आणि ह्या आमच्या फॅमिली भितर म्हणजे भाजप फॅमिली भितर जेन्ना आमी पयलीं कुशीक दुसरे कडेन आशिल्ले पयलीं आमी आयले आतां तुमी आयले सगळे जे उरले ते उपाधी आसात आमी सगळे आणि आता गोवा राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंतजी। भारतीय जनता पार्टी गोवा प्रदेश आमदार बाब रोहन खवटे हाच्या प्रवेशाच्या निमित्तान हांगासर उपस्थित असलेल्या या जाहीर सभेक आमच्या मदीं आमच्या पार्टीचे अध्यक्ष श्री सदानंद शेठ कानवडे आणि खास करून बाब रोहन खवटे यांच्या प्रवेशा खातीर आयिल्ले आमचे प्रभारी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे विरोधी पक्षनेते बाब देवेंद्रजी फडणवीस, आमचे उपमुख्यमंत्री बाबू कवळेकर, आमचे आरोग्य मंत्री बाब विश्वजित राणे, बाब ग्लॅन सुधा टिकलो, विनय बाब तेंडुलकर, नरेंद्र बाब सावयकर, बाब दामू नाईक आणि आमचे परवणी मंडळाचे बाब गुरुप्रसाद पावसकर, परवणी मंडळाचे परवरीतले सगळे सरपंच, पंच आणि बाकीचे असंख्य कार्यकर्ते, झेडपी आणि त्याच बरोबर बाब रोहन हाचे सगळे हितचिंतक आणि परवरीतले आमचे सगळे भाजपाचे कार्यकर्ते म्हणजे मोगाळ भावानो आणि भयणानो, हांव एक गजाल निश्चितच सांगता, परवरकारांक भिवपाची गरज ना। भिवपाची गरज कोणाक हा खबर हा? विजया। भिवपाची गरज कोणाक हा खबर हा? बाब दिगंबर कापसे। खूब दीस जाले म्हणजे बरेच जाण रोहन कितें करता हाची वाट पळयताले। हांव योग्य रित्या सांगता, बाब देवेंद्रजीन जे रायटली सांगले की
हांवूय रोहनाक फाटली 10 वर्सां आमदार म्हणून आमी दोगूय वांगडाच काम करताले, विधानसभेत आमी दोगूय वांगडाच पावल्या आणि ज्या अर्थी आमी जेका कन्स्ट्रक्टीव अपोजिशन आसपाक जाय म्हाकाय बऱ्याच जाणांनी विचारले, रोहनाक जो प्रश्न विचारलो तुमची दोगांयची सगळ्यात चड झगडी आसताली मरे काय म्हणून, तोय प्रश्न म्हाकाय विचारलो. हांवें सांगलें की कन्स्ट्रक्टीव अपोजिशन लोकसभेत आसप म्हणजे आपले विधानसभेत आसप आणि या लोकशाहीन आसप हे गरजेचे आसा. आणि तोपर्यंत आम्ही म्हणता की राज्य जे आसा हे व्यवस्थित रित्या फुडें वचूंक शकना. त्या खातीर म्हणजे विधानसभेच्या भायर आसूं किंवा विधानसभेत आसूं त्याने अपोजिशन जेन्ना केला आम्ही पॉझिटिव्हली घेतला. बरेचसे विषय म्हणजे त्यांनी ज्या वेळार सरकाराक सपोर्टूय करपाक जाय त्या वेळार सपोर्टूय केला, ज्या वेळार दाखोवन दिवपाक जाय त्या वेळार दाखोवनूय दिला आणि ज्या वेळार एखादें करेक्शन करपाक जाय आसत जाल्यार तें करेक्शनूय बी सरकारान योग्य वेळार केला. पण ताज्याय पेक्षा फुडें वचून हांव मुद्दामून सांगतलो की माझ्या सरकारात हा मुख्यमंत्री जाल्या उपरांत 3 म्हयन्यात तो जेन्ना तो मंत्री म्हणून काम करतालो, लेबर मिनिस्टर म्हणून आसुनी, IT मिनिस्टर म्हणून आसुनी, प्लॅनिंग एंड स्टॅटिस्टिक्स आनी रेव्हेन्यू मिनिस्टर आसुनी, त्यांनी रायटली सांगले रिफॉर्म्स करपाची गरज आसा. आणि हे रिफॉर्म्स जे आसा त्यांनी त्या पिरियडात हाडलेले रिफॉर्म्स हे गोंयकारांक पॉझिटिव्ह रिफॉर्म्स आशिल्ले, गोंयकारांच्या हिताचे रिफॉर्म्स आशिल्ले. तितूंतलो खंयचोच रिफॉर्म्स हो आमी भायर उडोवंक ना, सगळे रिफॉर्म्स आमी फुडें घेवन गेल्या. त्या खातीर त्याच्या टेन्युअरात त्यांनी केल्लें कार्य हे खूप महत्वाचे आशिल्ले. फाटल्या 10 वर्सांक योग्य रित्या पर्वरकारा खातीर करीत आसतलें काम आणि गोंयच्या विधानसभेत त्यांनी मांडलेले विविध प्रश्न हे गोंयकारांच्या नुसार महत्वाचे आशिल्ले. आणि त्या खातीर ताच्या 10 वर्साच्या टेन्युअरात त्यांनी केल्लें काम हे निश्चितच रित्या खंय तरी ताजो टॅलंट हे गोंयांत दाखोवन दिताले, खंय तरी ताजो टॅलंट हो पर्वरीत दाखोवन दिताले. म्हणून तर म्हणजे एकदा अपक्ष न्ही तर 2दा अपक्ष तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्दतीत ताका मोग दाखयला, तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्दतीत ताजेर प्रेम दाखयल्या, हाज्याय फुडें भारतीय जनता पार्टीत आयल्या उपरांत बाब देवेंद्रजीन रायटली सांगले एखादो मनीस जेन्ना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करता तेन्ना तो भारतीय जनता पार्टीचो जाता, तेन्ना थंयसरल्या सगळ्या कार्यकर्त्यांचो जाता. पार्टी ताका तोच मोग तोच प्रेम हो तितकोच दिता. म्हणून तर म्हणजे आमच्या अध्यक्षान जे सांगले की ताच्या विरोधात कोण उबो रावतलो ताजे डेपॉझिटूय जप्त जातले हाची खात्री आमकां दिसली. बरोबरच रोहन आणि भारतीय जनता पार्टी जशी आमचे डबल इंजिन सरकार आसा तशी डबल ताकद जी आसा ही भारतीय जनता पार्टी परवरी मतदारसंघात आसा. त्या खातीर हांव तुमकां सांगपाक सोदतां, म्हाज्या पयलीं सगळे जाण उलयले, सगळ्या लोकांक खात्री आसा, गोंयकारांक विश्वास आसा 2022 सरकार हे भारतीय जनता पार्टीचे सरकार येतले. माननीय मोदीजीच्या नेतृत्वाच्या सकयल गोंयची प्रगती खूप मोठ्या प्रमाणात आम्ही करीत आसा. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आसुनी, ह्युमन डेव्हलपमेंट आसुनी, तुम्ही मुद्दामून काढून पळयात. तुम्ही खंयचोय मतदारसंघ घेयात, खंयचोय सिटी घेयात आणि खंयचोय प्रोजेक्ट घेयात, जावं तो पेडण्यापासून काणकोण वचपी नॅशनल हायवे आसतलो, जावं तो मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट आसतलो, मांडवी वयलो 3रो पूल आसतलो, जुवारी वयलो 2रो पूल आसतलो, जावं ते हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर आसतलें, एड्युकेशन इन्फ्रास्ट्रक्चर आसतलें, खंयच्याच बाबतीत आमी कोणी कमी पडूंक ना. गोंयच्या बाबतीत विकास जो आसा हो झपाट्यान जायत आसा, लोकांक विश्वास आसा. फाटली 10 वर्सां जशें आमी म्हणटा सत्याची, सातत्याची आणि विकासाची, फुडली 5 वर्सां सरकाराक समृद्धीची आसा. आणि ताकाच लागून की ज्या पद्दतीत भारतीय जनता पार्टीत एक नेतो गोंयचे वेगवेगळ्या समाजातले नेते, वेगवेगळ्या पक्षातले नेते हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करीत आसा. बाप रवी नाईक प्रवेश केलो, बाप जय साळगांवकारान प्रवेश केलो, आज बाप रोहन करता, दाजी सरकार केलो, अशा विविध घटकातले विविध नेतेच कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करता. ताका खबर आसा भारतीय जनता पार्टी हे गोंयांतले फुडलें सरकार हे भारतीय जनता पार्टीचे आसतले. 2022 आमी परत एकदा बहुमतात निवडून येतले. हांव बाब रोहन खंवटे हाचो भारतीय जनता पार्टीत स्वागत करता. ताका विश्वास दिता की गोंयांतले वेगवेगळे विशय आसतले, पर्वरीतले वेगवेगळे विशय आसतले, आमी एकत्र येवन ते विशय सोडयतले आणि निश्चितच रित्या गोंयच्या विकासाच्या बरोबर पर्वरीचोय विकास आसा हो झपाट्यान विकास करपा खातीर आमी खंयसरूच कमी पडचना. माननीय
माननीय मोदीजींचे स्वप्न नव भारत निर्माण करपाचें त्यांनी रायटली सांगले की आज जर तुम्ही देशात पळयशात जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत फक्त आणि फक्त माननीय मोदीजीचें नाव येता हे कित्याक तर त्यांनी स्वप्न दाखयलां नव भारत निर्माण करपाचें ताचे वेगवेगळे प्रकल्प काडून पळयात तुम्ही स्किल इंडिया आसतले मेक इन इंडिया आसतले स्टार्टअप इंडिया आसतले क्लीन इंडिया आसतले आणि प्रत्येकाचो कॉन्सन्ट्रेटेड कोण आसा तर ह्या देशांतलो तरणाटो आसा आणि म्हणून तर माननीय मोदीजींचे स्वप्न साकार करपा खातीर नव भारत निर्माण करपा खातीर 2024 परत मोदीजींचे सरकार केंद्रात येतले जातले बट खंयसरूच गोंयकार कमी न पडपा खातीर खंयसरूच आमी फाटी न पडपा खातीर आमी सगळे जाण हे एकत्र येवप ही ताकद दाखोवप ही गरजेची आसा फुडल्या येता 2 महिन्याच्या कार्यकाळात केन्ना तरी फेब्रुवारीत इलेक्शन जातले पण म्हाका खात्री आसा गोंयच्या कानाकोपऱ्यांतल्यान ज्या पद्दतीन भारतीय जनता पार्टीत लोक प्रवेश करीत आसा अजूनय बी असंख्य कार्यकर्ते जे आसा ते आपल्या परीत भारतीय जनता पार्टीत येवपाक तयार आसा गोंयच्या असंख्य लोकांक विश्वास आसा माननीय मोदीजीचेर असंख्य लोकांक विश्वास आसा भारतीय जनता पार्टीचेर निश्चितच रित्या ट्रान्सपरंट गव्हर्नमेंट दिवपा खातीर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटा खातीर आणि ह्युमन डेव्हलपमेंटा खातीर आमी भारतीय जनता पार्टीचे सरकार हे कटिबद्ध आसतले मनोहर भाईच्या स्वप्नातले भांगराळे गोंय करपा खातीर भाऊसाहेब बांदोडकरांच्या स्वप्नातले भांगराळे गोंय करपा खातीर स्वयंपूर्ण गोंय करपा खातीर बाब रोहन कवट्या सर्किलाचो तेको निश्चितच रित्या आमकां पुराय गोंयांत आमी म्हणटा 22 पडटाले जाला काय ना सगळ्यांनी आज वेळ